अजून सोड. इकडे सोड कॅमेऱ्याला. जाऊ दे वरती, परत खाली घे. जाऊ दे वरती पटकन. काटे खाली येऊ दे, येऊ दे, येऊ दे. खाली आण त्या फुगा त्याच्या चेहऱ्यावर येऊ दे. आणे दे चेहरा, चेहरे पर आणे दे. काट.
सरकारी नौकरी चाहिए तो अभी सीखो ऐप डाउनलोड नाउ बटन पे क्लिक करो और अभी सीखो ऐप डाउनलोड। ऊपर
4 मध्ये झाले 2 4 10 11 आला व्हिडिओ आला नाही मध्ये साधा पाव घ्या आम्हाला पण द्या काय नाश्ता करताय का नाही नाही थँक्यू त्याला सील लागत नाही शॉपिंग करायचं आणि हे बघा त्याच्यात पाणी टाकायचं का धुवत होते त्यांना दाखव त्या छोट्यांना दाखव हा थँक्यू माझी पण व्हिडिओ काढा नाही याला टाक फेसबुकला टाक अरे बाय संघात दादा लगेगा मिलेगा लगेगा थँक्यू थँक्यू वाजो स्टॅमिंग सर थँक्यू एक खाऊ तर तेवढे जरा शांत बसशील थँक्यू डावरीच्या शंभरला 1, मधल्या शंभरला 4, डावरीच्या शंभरला 1, मधल्या शंभरला 4. चालू दे काकी बघू नका कॅमेऱ्याला
कृपया ध्यान द्या. मोबाईल, मौल्यवान वस्तू, पर्स त्याच्याकडे लक्ष द्या. गर्दी वाढत आहे. चला थँक्यू. इकडून क्रॉस करा. बातचीत केल्यासारखं करा. काय थँक्यू. दरवर्षी काढतात, मग दिसतं कशावर? हां दाखवा. बघायचं असेल तर संदेश मिंटे हायटेक मल्टीमीडियावर बघायचं यूट्यूबला. हां दाखवा. इकडे कॅमेऱ्याच्या इथे फिरवा त्याला. मध्ये सुरक्षित मातांचं किचन तसं तिकडे बघा. बस थँक्यू. लाईन नाही या त्यांच्याशी कोऑर्डिनेट. यस बघू नका कॅमेराला.
घंटी जरा हे करे दादा, वाजव घंटीला, वाजव पटकन. धन्यवाद. एक मिनिटात झुकलू नका कोणी आता. थँक्यू. सध्याच्या जमान्यात 15 सेकंदाची रील पण कोणी डबल पाहत नाही. पण जत्रा ही एकमेव वस्तू असेल बहुतेक जी तोचपणा असतो, पण तरीही लोक आवर्जून जत्रेला दर्शन घेतात. दुकानापासून अगदी मिठाईची दुकानं, प्रत्येकाची जागा ठरलेली आहे, तिथेच सगळे असतात वर्षातून एकदा. आणि पण तोचपणा असून पण लोक अजूनही उत्साहात आहेत. सगळ्यांनी हा इकडे आहे. कसा काय अनुभव आहे तुमचा यात्रेचा, कसं काय वाटतंय? महाड येथील वीरेश्वर मंदिरामध्ये खूपच मला 2 वर्ष झालं पेढा विकतोय मी, आणि मला अनुभव आल्यामुळं मला खूप इथं आल्यावर आनंद भेटतो आणि व्यवस्थित धंदा पण होतो पेढ्याचा. वीरेश्वर महाराज की जय. माझ्याकडे मोठा नॅचरली एक नंबर हवा आहे. ही भूममधला दरवर्षी इथे आपल्या वीरेश्वर महाराजांचा छबिना उत्सव असतो, त्याला येतात. आणि ही बर्फी खूप अतिशय चांगली आहे आणि खूप लोक इथे खरेदी करतात. चविष्ट आहे, रुचकर आहे आणि लोकांना परवडेल अशा भावात हे लोक देत असतात. आणि वीरेश्वर महाराजांच्या छबिनाला दरवर्षी येत असतात. इकडे सोड कॅमेराला. जाऊ दे वरती, परत खाली घे. जाऊ दे वरती, पटकन काटे खाली येऊ दे, येऊ दे, येऊ दे, खाली आण. त्या फुगा त्याच्या चेहऱ्यावर येऊ दे. आणे दे चेहरा, चेहरे पर आणे दे. काट.
होगा अगर आपको भी बिना डिग्री के सरकारी नौकरी चाहिए तो अभी सीखो ऐप डाउनलोड नाउ बटन पे क्लिक करो और अभी सीखो ऐप डाउनलोड ऊपर
माझा व्हिडिओ आला नाही मध्ये. साधा पाव घ्या. आम्हाला पण द्यावं. काय नाश्ता करतोय काय? नाही नाही थँक्यू. करायचं त्याला सील लागत नाही. शॉपिंग करायचं आणि हे बघा त्याच्यात पाणी टाकायचं का धुवत होतो. त्यांना दाखव, त्या छोट्यांना दाखव. बस थँक्यू. माझी पण व्हिडिओ काढा नाही याला टाक फेसबुकला टाक. थँक्यू. थँक्यू. वाजो. हां कट. नवीन सर थँक्यू. एक खाऊ तर तेवढे जरा शांत थँक्यू. लवकर या लवकर या लवकर या लवकर या लवकर
चावल 100ला 1, मधल्या 100ला 4. चावल 100ला 1, मधल्या 100ला 4. चालू दे काकी, बघू नका कॅमेराला. कृपया ध्यान द्या. मोबाईल, मौल्यवान वस्तू, पर्स त्याच्याकडे लक्ष द्या. गर्दी वाढत आहे. मुंबईचे बघा आपण चला, थँक्यू. इकडून क्रॉस करा. बातचीत केल्यासारखं करा. काय थँक्यू. दरवर्षी काढतात मग शिस्त कशावर? हा दाखवा. बघायचं असेल तर संदेश मिंटे हायटेक मल्टीमीडियावर बघायचं यूट्यूबला. हा दाखवा. इकडे कॅमेऱ्याच्या इथे फिरवा त्याला. मध्ये सुरेश महाराज किचन. तसं तिकडे बघा. बस, थँक्यू. लाईन नाही एवढी. या त्यांच्याशी कोऑर्डिनेट. यस, बघू नका कॅमेराला. या
घंटी जरा हे करे दादा, वाजव घंटीला, वाजव पटकन. हा, धन्यवाद. एक मिनिट, झुकलो नका कोणी आता. थँक्यू. सध्याच्या जमान्यात 15 सेकंदाची रील पण कोणी डबल पाहत नाही. पण जत्रा ही एकमेव वस्तू असेल बहुतेक जी तोचपणा असतो, पण तरीही लोक आवर्जून जत्रेला दर्शन घेतात. दुकानापासून अगदी मिठाईची दुकानं, प्रत्येकाची जागा ठरलेली आहे, तिथेच सगळे असतात वर्षातून एकदा. आणि पण तोचपणा असून पण लोक अजूनही उत्साहात आहेत. सगळ्यांनी हा इकडे आहे. कसा काय अनुभव आहे तुमचा यात्रेचा, कसं काय वाटतंय? काट थांब. महाड येथील वीरेश्वर मंदिरामध्ये खूपच मला 2 वर्ष झालं पेढा विकतोय मी, आणि मला अनुभव आल्यामुळं मला खूप इथं आल्यावर आनंद भेटतो आणि व्यवस्थित धंदा पण होतो पेढ्याचा. वीरेश्वर महाराज की जय. माझ्याकडे मोठा घ्या घ्या, नॅचरली नॅचरली. एक नंबर हवा आहे. ही भूममधला दरवर्षी ते आपल्या वीरेश्वर महाराजांचा छबिना उत्सव असतो त्याला येतात. आणि ही बर्फी खूप अतिशय चांगली आहे आणि खूप लोक इथे खरेदी करतात. चविष्ट आहे, रुचकर आहे आणि लोकांना परवडेल अशा भावात हे लोक देत असतात. आणि वीरेश्वर महाराजांच्या छबिनाला दरवर्षी येत असतात.
इकडे सोड कॅमेराला. जाऊ दे वरती, परत खाली घे. जाऊ दे वरती पटकन. काटे खाली येऊ दे खाली आण. त्या फुगा त्याच्या चेहऱ्यावर येऊ दे. आणे दे चेहरे पर आणे दे. काट.
North Carolina and up to 45% off on our first order. Third mission up. अगर आपको भी बिना डिग्री के सरकारी नौकरी चाहिए तो अभी सीखो ऐप डाउनलोड करो। डाउनलोड नाउ बटन पे क्लिक करो और अभी सीखो ऐप डाउनलोड करो। ऊपर
माझा व्हिडिओ आला नाही मध्ये. साधा पाव घ्या. आम्हाला पण द्या हो. काय नाश्ता करताय काय? नाही नाही थँक्यू. करायचं त्याला सील लागत नाही. स्टार्टिंग करायचं आणि हे बघा त्याच्यात पाणी टाकायचं धुवत होतो. त्यांना दाखवू त्या छोट्यांना दाखवू. बस थँक्यू. माझी पण व्हिडिओ काढा नाही याला टाक फेसबुकला टाक. अरे बाय खंडात दादा लगेगा मिलेगा लगेगा. थँक्यू. थँक्यू. वाजो. हां कट. नवीन सर थँक्यू. एक खाऊ तर तेवढे जरा शांत बसशील थँक्यू.
नंबरला 1, मधल्या नंबरला 4, नंबरला 1, नंबरला 4. चालू दे काकी, बघू नका कॅमेऱ्याला. कृपया ध्यान द्या. मोबाईल, मौल्यवान वस्तू, पर्स याच्याकडे लक्ष द्या. गर्दी वाढत आहे. मुंबईचे बघा चला, थँक्यू. इकडून क्रॉस करा. बातचीत केल्यासारखं करा. काय थँक्यू. दरवर्षी काढतात, मग शिस्त कशावर? हा दाखवा. बघायचं असेल तर संदेश मिंटे हायटेक मल्टीमीडियावर बघायचं यूट्यूबला. हा दाखवा. इकडे कॅमेऱ्याच्या इथे फिरवा त्याला. मध्ये सुरेश महाराजांचं किचन. तसं तिकडे बघा. बस, थँक्यू. लाईन नाही एवढी. या त्यांच्याशी कोऑर्डिनेट. यस, बघू नका कॅमेरा.
हिंदीला वाचू पटकन. धन्यवाद. एक मिनिट ढकलू नका कोणी आता. थँक्यू. सध्याच्या जमान्यात 15 सेकंदाची रील पण कोणी डबल पाहत नाही. पण जत्रा ही एकमेव वस्तू असेल होते जी तोचतोचपणा असतो, पण तरीही लोक आवर्जून जत्रेला दर्शन घेतात. दुकानापासून अगदी मिठाईची दुकानं प्रत्येकाची जागा ठरलेली आहे, तिथेच सगळे असतात वर्षातून एकदा. आणि पण तोचतोचपणा असून पण लोक अजूनही उत्साहात आहेत. सगळ्यांनी हा इकडे आहे. कसा काय अनुभव आहे तुमचा यात्रेचा, कसं काय वाटतंय? काट थांब. महाड येथील वीरेश्वर मंदिरामध्ये खूपच मला 2 वर्ष झालं पेढा विकतोय मी, आणि मला अनुभव आल्यामुळं मला खूप इथं आल्यावर आनंद भेटतो आणि व्यवस्थित धंदा पण होतो पेढ्याचा. वीरेश्वर महाराज की जय. माझ्याकडे मोठा आहे. घ्या नॅचरली. एक नंबर खवा आहे. ही भूममधला दरवर्षी इथे आपल्या वीरेश्वर महाराजांचा छबिना उत्सव द्यायला येतात आणि ही बर्फी खूप अतिशय चांगली आहे आणि खूप लोक इथे खरेदी करतात. चविष्ट आहे, रुचकर आहे आणि लोकांना परवडेल अशा भावात हे लोक देत असतात आणि वीरेश्वर महाराजांच्या छबिनाला दरवर्षी येत असतात. इकडे सोड कॅमेराला. जाऊ दे वरती, परत खाली घे. जाऊ दे वरती पटकन. काटे खाली येऊ दे खाली आण. त्या फुगा त्याच्या चेहऱ्यावर येऊ दे. आणे दे चेहरे पर आणे दे. काट.
डिग्री के सरकारी नौकरी ऊपर माझा व्हिडिओ आला नाही मध्ये साधा पाव आम्हाला पण द्यावं. काय नाश्ता करतो काय? नाही थँक्यू.
करायचं त्याला सेल लागत नाही शॉपिंग करायचं आणि हे बघा त्याच्यात पाणी टाकायचं का धुवत होते त्यांना दाखव, त्या छोट्यांना दाखव. हा थँक्यू. माझी पण व्हिडिओ काढा नाही याला टाक फेसबुकला टाक. थँक्यू. थँक्यू. वाजो. नवीन सर थँक्यू. खाऊ तर तेवढे जरी शांत थँक्यू. थँक्यू. चालू दे काकी, बघू नका कॅमेऱ्याला. कृपया ध्यान द्या. मोबाईल, मौल्यवान वस्तू, पर्स त्याच्याकडे लक्ष द्या. गर्दी वाढत आहे.
थँक्यू. इकडून क्रॉस करा. बातचीत केल्यासारखं करा.
कायदेशीर कारवाई करण्यात येईल. कोणतीही अफवा पसरवू नये. सोशल मीडियावर चुकीची माहिती प्रस्थापित करू नये. आपत्कालीन परिस्थिती पोलीस मदतीकडे 112 सांगा. मद्यपान करून गोंधळ घालणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
अफवा पसरवू नये, सोशल मीडियावर चुकीची माहिती प्रस्थापित करू नये. आपातकालीन परिस्थिती पोलीस मदत 112
इकडे सोड कॅमेराला. जाऊ दे वरती, परत खाली घे. जाऊ दे वरती पटकन. काटे खाली येऊ दे खाली आण. त्या फुगा त्याच्या चेहऱ्यावर येऊ दे. आणे दे चेहरे पर आणे दे. काट.
Riding National Wednesday and up to 45% off on our first order. Down. अगर आपको भी बिना डिग्री के सरकारी नौकरी चाहिए तो अभी सीखो ऐप डाउनलोड करो। डाउनलोड नाउ बटन पे क्लिक करो और अभी सीखो ऐप डाउनलोड ऊपर
माझा व्हिडिओ आला नाही मध्ये. साधा पाव घ्या. करायचं त्याला सील लागत नाही. स्टार्टिंग करायचं आणि हे बघा त्याच्यात पाणी टाकायचं का धुवत होतो. त्यांना दाखव, त्या छोट्यांना दाखव. बस, थँक्यू. माझी पण व्हिडिओ काढा. याला टाक, फेसबुकला टाक. थँक्यू. थँक्यू. वाजो. हां, कट. नवीन सर. थँक्यू. कॅमेरा थोडं काढतात.
करावे. मद्यपान करून गोंधळ घालणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. कोणतीही अफवा पसरवू नये. सोशल मीडियावर चुकीची माहिती प्रस्थापित करू नये. आपत्कालीन परिस्थिती पोलीस मदतीकडे 112 सांगावा.
कुणाल पवार अस्मिता पवार मोठे असतील तर त्यांनी कंट्रोल मिळावे निरीक्षण मंत्री मिळावे कुणाल पवार अस्मिता पवार मद्यपान करून गोंधळ घालणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. कोणतीही अफवा पसरवू नये, सोशल मीडियावर चुकीची माहिती प्रस्थापित करू नये. आपत्कालीन परिस्थिती पोलीस मदतीकडे 112 सांगावा.
Thank you.
जरा तिकडनं आणा जवळ जाऊन, जरा जवळ जाऊन आणा नीट. लाईव्ह आहे लाईव्ह. लाईव्ह आहे. तुझ्या मोबाईलवर दिसल. तुमचा मोबाईल आहे, तुम्हाला मोबाईलवर दाखवतो. हिच्या मोबाईलवर दिसल. प्रसाद घ्या. हिच्या मोबाईलवर युट्यूब ओपन कर ना. युट्यूब हॉटस्पॉट चालू केलाय बघ.
युट्यूब ओपन कर. युट्यूब. माझा हॉटस्पॉट ऑन करायचा. हे बघ. दिसते ना. पब्लिक आहे. आणि सकाळी येईल आता हे 8 मला 9 असेल. 9 वाजता तू आज कामात नको जाऊ. जा तू घरी. गर्दीत टाकायला थांबते. नको.
हॅलो. हो हो टाकली. आणखी दोन माल घे. जरा बाजूला थांबा ना एक मिनिट. खुशबू कुठे आहे?
1:40 झाला आता. हो
Hey,
बाहेर पडायचं पण गेलो होतो ना.
हा शूटिंग चालू आहे. हो शूटिंग लाईव्ह चालू आहे. लाईव्ह
आतमध्ये आतमध्ये पुढे चला
मोठा असा एक इथं हात मी घुसवलेला दोन उभा केला असे मध्ये बस टेबल घेतला एवढा टेबल होता ऐकला त्या इथं तर आम्ही मसल्याचा मसाला आहे बोरले होतो बघा त्या सिस्टममध्ये काल आहे तर होली असं होली रंगमध्ये मी कार्यक्रम असतो
मोबाईल वरती हायटेक मल्टीमीडिया. तुम्हाला पण घेतो ना थांबा. आता लगेच दिसत. तुम्ही टाका हायटेक मल्टीमीडिया 7724. आता तर लगेच दिसत तुम्हाला.
नाही पोरगी पडत, लय जागा आहे. अहो नाही पोरगी पडत. मस्ती का करते असंच आहे.
त्यांना घ्यायचं आपला सरळ
आहे